Hello dear students, how are you all? This is D.K.Gaikwad and we are discussing the topic electrostatics. In last 2-3 videos we learn about electric field and electric field lines or electric lines of force. In today's lecture we will see what is an electric dipole and a torque acting on an electric dipole when it is placed in an external electric field. So first we will start with what is an electric dipole. Dipole is a very important concept in physics as well as chemistry also. Chemistry म्हणजे तुम्ही पोलार नॉन पोलार मॉलिक्युल्स असा वर्ड ऐकला असेल. बॉन्ड ज्यावेळी तुम्ही कन्सिडर करता कोव्हॅलेंट बॉन्ड, आयनिक बॉन्ड, त्यामध्ये डायपोल मोमेंट आणि इलेक्ट्रिक डायपोल ही कन्सेप्ट तुम्हाला यूज करायची आहे. सो व्हॉट इज अन इलेक्ट्रिक डायपोल? डायपोलचं मीनिंग काय? डाय मीन्स टू पोल्स. डायपोल मीन्स टू पोल्स. हा वर्ड आपण मॅग्नेटिझम मध्ये यूज केलाय. ए बार मॅग्नेट हॅज टू पोल्स, साउथ पोल अँड नॉर्थ पोल. सिमिलर टू दॅट इन इलेक्ट्रिक डायपोल देर आर टू पोल्स. पण इथले दोन पोल्स म्हणजे आपले टू चार्जेस असणार आहेत. इलेक्ट्रोस्टॅटिक मध्ये टू पोल, डायपोलचं मीनिंग टू काय? चार्जेस. देन व्हॉट इज इलेक्ट्रिक डायपोल? इलेक्ट्रिक डायपोल इज ए पेअर ऑफ two equal and opposite charges. Two equal and opposite charges separated by a finite or small distance is known as an electric dipole. काय सांगितलं बघा? What is an electric dipole? It is a pair of equal and opposite charges. Equal म्हणजे कसे इक्वल? तर दोघांची मॅग्निट्यूड सेम. Suppose this charge has magnitude q, then this charge also has magnitude q. A pair of equal but opposite. Opposite म्हणजे कसे? साइन मध्ये एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. So a pair of two or a pair of equal and opposite charges separated by a finite distance, small distance ना सेपरेट केले असतील तर या सिस्टीमला किंवा या पेअरला, दोन चार्जच्या या पेअरला आपण काय म्हणणार आहे? इलेक्ट्रिक डायपोल. याला काय वर्ड यूज केला आपण? इलेक्ट्रिक डायपोल. मग इलेक्ट्रिक डायपोल कधी फॉर्म होतो यातलं इम्पॉर्टंट कंडिशन लक्षात ठेवा. इन इलेक्ट्रिक डायपोल टू चार्जेस हॅज इक्वल मॅग्निट्यूड. दोन्ही चार्जची मॅग्निट्यूड सेम असते पण साइन अपोजिट असतं. अँड द डिस्टन्स बिटवीन दिस टू चार्जेस शुड बी स्मॉल और फायनाइट डिस्टन्स. देन वी कॉल दॅट पेअर ॲज इलेक्ट्रिक डायपोल. या दोघांना मिळून आपण काय म्हणतो? इलेक्ट्रिक डायपोल म्हटलंय. आणि हे दोन चार्जेस एकमेकांना स्टिक केलेले असतात, जवळ असतात. जसं एखाद्या मॉलिक्यूल मध्ये असा डायपोल तयार होतो. ऍक्च्युअल मध्ये डायपोल्स हा जो वर्ड आहे तो केमिस्ट्री मध्येच यूज केला जातो जास्त. जिथे तुम्हाला एखाद्या मॉलिक्यूल मध्ये सपोज HCl कन्सिडर केला आपण. इन HCl मॉलिक्यूल वी नो दॅट हियर HCl, H plus and Cl minus, we consider here two ions, H plus and Cl minus. So these are the two charges. One is positive, other is negative. And these two are connected. म्हणजे दोघं एकमेकांना स्टिक असतात, एकत्र असतात आणि दोघं सेपरेटही असतात. एकत्र म्हणजे यांचे सेंटर एकत्र नाहीत. त्या दोघांच्या मध्ये स्मॉल डिस्टन्स असतं. म्हणजे हा H प्लस झाला आणि हा काय झाला? Cl मायनस झाला. सो वी कॉल दिस सिस्टीम ॲज अन इलेक्ट्रिक डायपोल. याला सुद्धा आपण काय म्हणतो? इलेक्ट्रिक डायपोल म्हणतो. म्हणजे इथं सुद्धा दोन चार्ज आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. यानं एक इलेक्ट्रॉन डोनेट केलाय, हायड्रोजनने एक इलेक्ट्रॉन काय केला? डोनेट. त्यामुळे याच्यावरती प्लस ई एवढा चार्ज आहे एक इलेक्ट्रॉन डोनेट केल्यामुळं. अँड दिस accept one electrons and therefore it has minus e charge. Therefore both these atoms has same charges and separated by a finite distance. दोघं एकमेकांना स्टिक आहेत ना, पण दोन वेगवेगळे ॲटम्स आहेत, दोन चार्ज आहेत, दोघांमधलं डिस्टन्स स्मॉल आहे आणि मग या दोघांना मिळून आपण काय म्हणतो? दिस इज अन इलेक्ट्रिक डायपोल. हा एक इलेक्ट्रिक काय? डायपोल. आणि डायपोल्स हे आपल्याला मॅक्झिमम असे मटेरियल्स मध्ये म्हणजे मॉलिक्युल्स बॉन्डिंग मध्येच तयार झालेले दिसतात. त्याला आपण डायपोल हा वर्ड यूज केलाय. मग फिजिक्स मध्ये स्टडी करताना आपण इलेक्ट्रोस्टॅटिक या कन्सेप्टशी रिलेटेड याचा स्टडी घेणार आहे. सो हियर व्हॉट इज डायपोल? डायपोल इज ए पेअर ऑफ इक्वल अँड अपोजिट चार्जेस सेपरेटेड बाय ए फायनाइट डिस्टन्स. याला आपण म्हणणार आहे डायपोल. मग याला आणखी काही पॅरामीटर्स आहेत. डायपोल हॅज ए ॲक्सिस. डायपोलला ॲक्सिस असतो.
a line joining the two charges, a line joining the two charges, ही जी डॉटेड लाईन मी ड्रॉ केली आणि मध्ये असलेली डार्क लाईन, a line joining the two charges or a line passing through the center of two charges is known as ऍक्सिस ऑफ डायपोल. या डायपोलचा याला काय म्हणायचं, ऍक्सिस म्हणायचं. म्हणजे डायपोलला ऍक्सिस असतो. इफ वी कन्सिडर दिस इज द सेंटर ऑफ दिस डायपोल, या डायपोलचा याला काय कन्सिडर केलं आपण, सेंटर, देन दिस टू चार्जेस आर ॲट इक्वल डिस्टन्स फ्रॉम द सेंटर. सेंटर पासून हे दोन चार्जेस जे आहेत ते इक्वल डिस्टन्सला आहेत. मग हाफ डिस्टन्स एल म्हटलं तर दुसरा हाफ डिस्टन्स एलच असणार आहे. सो द टोटल डिस्टन्स बिटवीन टू चार्जेस इज 2L. या दोन चार्जेसच्या मध्ये असलेलं टोटल डिस्टन्स काय, 2L. अँड हियर वी कन्सिडर दिस 2L ॲज, 2L चं मिनिंग इथे लक्षात ठेवा, दिस 2L मीन्स डायपोल लेंथ. ह्या डायपोलची ही काय असणार आहे आपली लेंथ. मग टेक्स्टबुक मध्ये दिलंय म्हणून तुम्हाला की एकच असा एल हा वर्ड का यूज केला नाही याला लेंथसाठी, तर इथं मेथड आहे एक, हा डायपोलचा सेंटरचाही काही ठिकाणी रोल असल्यामुळं सेंटर पासूनचा डिस्टन्स इक्वल दोन्ही चार्जचं, म्हणून एल एल आणि टोटल डिस्टन्स 2L. सो हे 2L एकच वर्ड आहे. हे 2 वेगळं आणि एल वेगळं असं कन्सिडर करायचं नाही. तर 2L हेच सिम्बॉल आपण यूज करणार आहे. अँड 2L मीन्स द डिस्टन्स बिटवीन दिस टू चार्जेस अँड वी कॉल दिस 2L ॲज डायपोल लेंथ. या डायपोलची ही 2L म्हणजे काय असणार आहे, लेंथ असणार आहे. सो डायपोल हॅज ॲक्सिस, this is the center and the length of dipole is represented by a symbol 2L. And there is one more parameter, a line which is passing through the center of dipole, a line passing through the center of dipole and perpendicular to the axis. बघा एक स्ट्रेट लाईन जी डायपोलच्या सेंटर मधून पास होते पण ऍक्सिसला कशी आहे, परपेंडिक्युलर. वी कॉल दिस लाईन ॲज इक्वेटर ऑफ डायपोल. जसं मॅग्नेटला पॅरामीटर्स आहेत तसंच मॅग्नेटिक डायपोलला आहे, तसंच या इलेक्ट्रिक डायपोललाही आहेत. सो ए लाईन विच इज परपेंडिक्युलर टू दी ऍक्सिस अँड पासिंग थ्रू दी सेंटर ऑफ डायपोल इज नोन ॲज इक्वेटर. म्हणजे डायपोलला काय काय आहे बघा, डायपोलमध्ये दोन चार्ज आहेत, टू चार्जेस ऑफ इक्वल मॅग्निट्यूड अपोजिट इन साइन सेपरेटेड बाय ए फायनाइट डिस्टन्स 2L फॉर्म्स एन इलेक्ट्रिक डायपोल. A line passing through the center of two charges or a line joining the two charges is known as axis, and a line passing through the center and perpendicular to the axis is known as equator. म्हणजे एखाद्या डायपोलचे हे पॅरामीटर व्यवस्थित लक्षात ठेवा. हा झाला डायपोल. म्हणजे व्हॉट इज डायपोल म्हटलं की हे लगेच डोळ्यापुढे आणायचं, दोन इक्वल चार्जेस सेपरेटेड बाय फायनाइट डिस्टन्स फॉर्म्स एन इलेक्ट्रिक डायपोल. देन द स्ट्रेंथ ऑफ दिस डायपोल is represented in terms of dipole moment. ह्या डायपोलची स्ट्रेंथ डायपोल मोमेंट मध्ये दिली जाते. आता इथं मोमेंटम नाही म्हटलं मी, फक्त काय वर्ड यूज केला, मोमेंट. हा डायपोलची स्ट्रेंथ डायपोल मोमेंट वरून ठरवतो आपण. देन व्हॉट इज डायपोल मोमेंट. मग डायपोल म्हणजे काय कळालं, इलेक्ट्रिक डायपोल. देन व्हॉट इज डायपोल मोमेंट. डायपोलही माहिती आहे आता, मोमेंट. मोमेंट हा वर्ड मेकॅनिक्स मध्ये यूज करतो आपण. मोमेंटचं मिनिंग ऍक्च्युअल मध्ये कसं आहे बघा. सपोज वी हॅव दिस स्केल अँड नाउ दिस स्केल इज सपोर्टेड ऑन दिस पेन. सीसॉ तुम्हाला माहित आहे, आपण खेळतो ना ते, त्या टाइप मध्ये इथं सपोज इकडून एक फोर्स मी अप्लाय केला, इकडं असा फोर्स आहे बरोबर आहे, आणि इकडून एक फोर्स असा अपवर्ड अप्लाय केला. म्हणजे किंवा अशी स्केल्स फक्त जरी कन्सिडर केली तरी चालेल. एक फोर्स मी इथं अप्लाय केला या स्केलवरती, आय अप्लाय हियर ए फोर्स इन दिस डायरेक्शन. देर इज वन मोर फोर्स ॲट दिस पॉइंट बट विच इज अपोजिट इन डायरेक्शन. म्हणजे या स्केलवरती मी दोन फोर्सेस अप्लाय केलेत, एक फोर्स इकडं आहे, एक फोर्स इकडं आहे. काय होईल सांगा, स्केल इकडं जाईल का इकडं जाईल, तर स्केल रोटेट होईल. इथं एक फोर्स इकडं आहे, एक इकडं आहे, तो स्केल काय होणार, ही रोटेट होणार. स्केल रोटेट झाली म्हणजे स्केलमध्ये मोमेंट आली. स्केलमध्ये काय लिहा, मोमेंट. कधी येते मोमेंट, मग टू इक्वल अँड अपोजिट फोर्सेस अप्लाइड ॲट डिफरंट पॉइंट्स और ॲक्ट्स ॲट डिफरंट पॉइंट्स फॉर्म्स अँड
or gives the moment to that object. त्या ऑब्जेक्टला काय मिळते? मोमेंट. म्हणजे सरळ गेला असं नाही म्हटलं मी, घरंगळत गेलं ज्याला म्हणतो आपण सर्क्युलर मोशन मध्ये, त्याला काय म्हणायचं? मोमेंट. मोमेंट लक्षात येतंय? स्केल अशी झाली की या स्केल मध्ये काय आलं म्हणणार आपण? मोमेंट आली. हे तुम्ही मेकॅनिक्स मध्ये शिकणार आहे. टॉर्क म्हणतो आपण मोमेंटला, दुसरा वर्ड काय? टॉर्क किंवा कपल. मी तुम्हाला नेक्स्ट म्हणजे यातलाच पुढचा जो पार्ट आहे त्यामध्ये तुम्हाला टॉर्कची मी बेसिक डेफिनेशन सांगतो, म्हणजे आणखी ते थोडं क्लिअर होईल. तर मोमेंट ही जी कन्सेप्ट आहे, या मोमेंट वरून आपण ह्या डायपोलची स्ट्रेंथ ठरवतो. Then what is dipole moment? Dipole moment is a vector quantity and it is represented by a symbol small p bar. Dipole moment ला symbol काय यूज करायचं? small p bar and it is the product of magnitude of one of the charge. Dipole moment काय? It is the product of one of the charge forming this dipole. दोन्ही पैकी एका चार्जची मॅग्निट्यूड. तुम्ही म्हणाल की हे घेतला तर मायनस क्यू घ्यायचं का? नाही, मी मॅग्निट्यूड म्हणतोय. मॅग्निट्यूड ऑफ वन ऑफ द चार्ज फॉर्मिंग डायपोल क्यू घेतला मी, इनटू डिस्टन्स बिटवीन टू चार्जेस. ह्या दोन चार्जच्या मध्ये असलेलं काय? डिस्टन्स. काय सिम्बॉल यूज केलं आपण? डायपोल लेंथ इज रिप्रेझेंटेड बाय सिम्बॉल 2l. So the distance between these two charges is 2l and then this product is known as dipole moment. या product ला काय म्हणणार आहे आपण? Dipole moment म्हणणार आहे. But it is a vector quantity. आता charge is a scalar quantity. So here this 2l is a vector, length vector. And it is always directed from negative charge to positive charge. मी इथं लिहितो P bar. 2l bar length vector and this length vector is always directed from negative charge to positive charge. So the direction of this dipole moment, vector quantity आहे म्हटलं की त्याला डायरेक्शन पाहिजे, मग काय सांगणार? P bar is always directed from negative charge to पॉझिटिव्ह चार्ज. डायपोल मध्ये जे दोन पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज असतात त्यामध्ये डायपोल मोमेंट याची डायरेक्शन जर घ्यायची असेल तर ती लक्षात ठेवा. डायपोल मोमेंट इज ऑलवेज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह चार्ज. म्हणजे इथं हा एरो, दिस एरो रिप्रेझेंट्स द डायपोल मोमेंट. आणि मग डेफिनेशन लिहायची असेल तर व्हॉट इज डायपोल मोमेंट? Dipole moment is the product of magnitude of one of the charge forming dipole and distance between two charges, and the distance between two charges is known as dipole moment. याला काय म्हटलंय आपण? dipole moment. सिम्बॉल काय यूज केले लक्षात ठेवा. P bar is the symbol used for dipole moment. स्मॉल p bar घ्यायचं and its SI unit is काय असेल याचं SI युनिट? फॉर्म्युलावरून सांगू शकतोय आपण. चार्ज आहे, फॉर चार्ज वी यूज युनिट कुलॉम and 2l is length, so it will be meter. Therefore coulomb meter is the unit, SI unit used for dipole moment. डायपोल मोमेंट साठीचं SI युनिट झालं काय? कुलॉम मीटर. आणि त्याची डायरेक्शन लक्षात ठेवा. डायपोल मोमेंट इज ऑलवेज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह चार्ज. मग आता एखाद्या मोलेक्युलला दोन टाइपचे, केमिस्ट्रीमध्ये तुम्ही काही सबस्टन्सला किंवा मोलेक्युल्सला पोलार मोलेक्युल्स म्हणता आणि काहींना नॉन पोलार मोलेक्युल्स असं म्हटलं जातं. मग हे कशावरून ठरवलं जातं की काही सबस्टन्स पोलार आहेत, काही सबस्टन्स नॉन पोलार आहेत? तर फॉर एक्झाम्पल H2O, वॉटर मोलेक्युल. वॉटर मोलेक्युल इज ए पोलार मोलेक्युल. वॉटर मोलेक्युल हा कसला आहे? पोलार मोलेक्युल आहे. देन why we call this water molecule as a polar molecule? Because H2O मोलेक्युल याचं स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं, H2O मोलेक्युलचं स्ट्रक्चर, तर हे स्ट्रेट स्ट्रक्चर नाही. तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये झालेलं आहे. H2O मोलेक्युलचं स्ट्रक्चर हे HOH असं स्ट्रेट स्ट्रक्चर आहे का? नाही. तर या स्ट्रक्चर मध्ये आपण इथं अँगल आहेत. ओके, ह्याचं स्ट्रक्चर स्ट्रेट नाहीये, तर हे स्ट्रक्चर H2O चं आपण या टाइप मध्ये दाखवतो. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ H2O.
2 H atoms and 1 oxygen atom, and here this angle in H2O molecule is 105 degree. तुम्हाला हे केमिस्ट्री मध्ये सांगतील त्यावेळी लक्षात येईल की this is the structure of H2O molecule. Here these 2 H atoms carry positive charge, H2 plus आहे and O minus आहे H2O molecule मध्ये माहिती आहे आपल्याला. आणि या मोलेक्युल मध्ये हे कशामुळे मोलेक्युल तयार झालाय? बिकॉज ऑफ द शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्स डोनेट केले तर त्याला आपण काय म्हणतो? आयोनिक बॉन्ड झाला दोन मोलेक्युल्स मध्ये. आणि जर शेअर केले तर त्याला कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतो. पण इलेक्ट्रॉन ट्रान्सफर होत आहेत आणि आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर झाले की एकावरती पॉझिटिव्ह येतो, एकावरती निगेटिव्ह चार्ज येतो. सो हियर देर आर 2 डायपोल्स आर फॉर्म्ड. इथं आता किती डायपोल्स तयार होतात? तर 2 डायपोल्स तयार होतात. So here this oxygen, this has negative charge, this has positive charge, and there is an electric dipole in between these two charges. या दोघांमध्ये एक इलेक्ट्रिक डायपोल फॉर्म होतो. Here there is an electric dipole in between these two charges also. या दोघांचा एक डायपोल तयार झाला because H has positive, O has negative charge. आणि मग या सिस्टीम मध्ये या डायपोलला मोमेंटही आहे. मग डायपोल आला की डायपोलला काय असते? मग मोमेंट. व्हॉट इज मोमेंट? Q into 2L. Now here dipole moment has direction from negative charge to positive charge. So here the dipole moment of this first dipole is in this direction, negative to positive. This is the dipole moment of this first dipole, and this is the dipole moment of the second dipole, P2 bar म्हणायला. म्हणजे ह्या दोन्ही डायपोलला काय आहे? मोमेंट आहे. and here the resultant dipole moment of both of these will be like. ह्या दोघांचा ही वेक्टर क्वांटिटी असल्यामुळे दोघांचा रिझल्टंट इकडे येईल ना. सो दिस इज द रिझल्टंट डायपोल मोमेंट. ही काय झाली? रिझल्टंट डायपोल मोमेंट आहे आणि जी 0 नसणार आहे, कधी काहीतरी असणार आहे याची व्हॅल्यू. म्हणजे या मोलेक्युलला एक रिझल्टंट डायपोल मोमेंट आहे. This molecule has some resultant dipole moment and that's why we called it as a polar molecule. म्हणजे एखाद्या मोलेक्युलला जर नेट डायपोल मोमेंट किंवा रिझल्टंट डायपोल मोमेंट असेल, कॅन्सल वगैरे नाही झाली किंवा डायपोल तयारच नाही झाले, एखाद्या डायपोलला जर मोमेंट असेल तर त्याला काय म्हणतो आपण? पोलार. नसेल तर नॉन पोलार. मग H2 इज ए मोलेक्युल अँड इट इज ए पोलार मोलेक्युल. मग नॉन पोलार कोणता? CO2 कार्बन डायऑक्साइड. दिस इज ए नॉन पोलार मोलेक्युल. कार्बन डायऑक्साइडचं स्ट्रक्चर बघितलंय तुम्ही. कसं असतं स्ट्रक्चर बघायचं? OCO स्ट्रेट स्ट्रक्चर असतं का? अँगल आहे का याच्यामध्ये? स्ट्रेट स्ट्रक्चर आहे. मग यामध्ये ऑक्सिजन बोथ दिस टू कॅरी निगेटिव्ह चार्ज अँड दिस कार्बन कॅरी पॉझिटिव्ह चार्ज अँड देर इज अन इथं 2 डायपोल तयार झालेत. बट नाव सी हियर डायपोल मोमेंट असते. आता इथं 2 डायपोल तयार आहेत तिथं डायपोल. नाव व्हॉट इज अबाउट डायपोल मोमेंट? Dipole moment of this first dipole is in this direction. Dipole moment of the second dipole is in this direction. So therefore the dipole moment of first dipole is in opposite direction to the moment of the second dipole. आणि मग याची डायपोल मोमेंट याला कॅन्सल होते आणि नेट डायपोल मोमेंट यांची किती आहे? 0. म्हणजे या CO2 मोलेक्युलला नेट डायपोल मोमेंट किती आहे? 0. अँड दॅट्स वाय वी कॉल्ड इट ॲज नॉन पोलार मोलेक्युल. कारण याला काय नाहीये? नेट डायपोल मोमेंट नाही. ही एक मेथड झाली पोलार नॉन पोलार मोलेक्युल सांगण्याची. आणखी एक मेथड अशी आहे. हियर दिस इज द निगेटिव्ह चार्ज अँड दीज टू आर द पॉझिटिव्ह चार्जेस. मग या 2 पॉझिटिव्ह चार्जचा कॉमन सेंटर किंवा सेंटर ऑफ मास ज्याला म्हणतो आपण, ग्रॅव्हिटी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ज्याला म्हणतो आपण, तो जर कन्सिडर केला तर इथं मध्ये येईल. म्हणजे निगेटिव्ह चार्ज इथं आहे हा O आणि हे 2 H आहेत पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. तर इथं ह्या निगेटिव्ह चार्जचा सेंटर इथं आला. पॉझिटिव्ह चार्जचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हटलं तर कुठं असतो तो? तर या इथं 2 चार्ज आहेत. मग दोघांचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी दोघांच्या मध्ये असणार आहे. सो दिस इज द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ पॉझिटिव्ह चार्ज, दिस इज द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ निगेटिव्ह चार्ज अँड दिस 2 सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्ज आर नॉट कोइन्साइड. हे एकत्र कोइन्साइड झालेत का? नाही झाले. आणि असं असेल 2 डिफरंट पॉइंटला असतील दोघांचे सेंटर तर त्याला पोलार म्हणतो आपण. पण इथं बघा आता या कंडिशन मध्ये काय होतं? These 2 are the negative charges, oxygen, and this is the positive. Now here
सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ द पॉझिटिव्ह चार्ज इज हिअर, एकच चार्ज आहे त्याच्या सेंटरला आहे, बट देर आर टू निगेटिव्ह चार्जेस आणि या दोघांचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इथंच येतो, दोघांच्या मध्ये असतो बरोबर. मग दोघांचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्जचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कोइन्साइड झाला एकाच ठिकाणी याला. असं असेल तरीही आपण यांना काय म्हणतो, नॉन पोलार मोलेक्युल. सो कार्बन डायऑक्साइड CO2 इज ए नॉन पोलार मोलेक्युल बट H2O इज ए पोलार मोलेक्युल. हे केमिस्ट्री मधलं सांगतोय मी, फिजिक्स मध्ये आपल्याला 12th मध्ये यूज करायची ही कन्सेप्ट, पण आता एक जस्ट सांगितलं की डायपोल कुठं असतात, कशामध्ये, हे डायपोल्स आहेत बघा. मोलेक्युल्स मध्ये हे काय तयार होतात असले आपले डायपोल, ज्यामध्ये दोन इक्वल आणि अपोजिट चार्जेस असे स्टिक असतात एकमेकांना, स्मॉल डिस्टन्स असतं दोघांमध्ये आणि त्याला काय म्हणतो आपण, इलेक्ट्रिक डायपोल. आणि ह्या डायपोलशी रिलेटेड ज्या बेसिक कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये डायपोलला ऍक्सिस आहे, डायपोलला इक्वेटर आहे, डायपोल लेंथ आहे, डायपोलला मोमेंट असते विच इज ए वेक्टर क्वांटिटी, मोमेंट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग फॉर्म्युला P इक्वल टू Q इंटू 2L बार, आणि डायरेक्शन ऑफ द डायपोल मोमेंट इज ऑलवेज फ्रॉम निगेटिव्ह चार्ज टू पॉझिटिव्ह चार्ज अँड द युनिट युज्ड फॉर डायपोल मोमेंट इज कुलोमीटर. हे बेसिक झालं डायपोलचं. आता आपण काय करणार आहोत, तर या इलेक्ट्रिक डायपोलला इलेक्ट्रिक फील्ड मध्ये प्लेस करणार आहोत. याला कशामध्ये प्लेस करायचं आहे, इन अन इलेक्ट्रिक फील्ड, युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड, अँड देन वी विल सी व्हॉट हॅपन इफ वी प्लेस दिस डायपोल इन अन एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड. दॅट वॉज अवर नेक्स्ट पॉइंट. नाउ सी our next concept is torque or couple acting on an electric dipole in a uniform electric field. म्हणजे एखाद्या युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड मध्ये आपण जर इलेक्ट्रिक डायपोल प्लेस केला तर त्याच्यावरती टॉर्क ऍक्ट होतो किंवा कपल ऍक्ट होतो. टॉर्क किंवा कपल हा वर्ड फोर्स हा जो टॉपिक आहे त्यामध्ये यूज केला जातो. मॅक्झिमम तिथंच कन्सेप्ट आहेत. इथं आपल्याला टॉर्कचं मिनिंग माहित पाहिजे आधी, तर तुम्हाला तो डायपोल वरती कसा ऍक्ट होतो हे लक्षात येईल. सो फर्स्ट वी विल सी व्हॉट इज टॉर्क. टॉर्क म्हणजे काय, ऍक्च्युअल मध्ये मिनिंग काय आहे टॉर्कचं. टॉर्क इज रिप्रेझेंटेड बाय ए सिम्बॉल टव. याचं प्रोनाउन्सिएशन TAEU असं आहे, टव. आणि टीच काढायचं, फक्त टीची ही जी लाईन आहे ती थोडी कर्ली घ्यायची अशी. So this is the symbol used for torque, tau. And what is torque? Torque is nothing but a couple of forces. Couple हा word काय यूज केला आहे, कपलचं मिनिंग आपण टू म्हणतो, तर इथं काय कपल आहे, तर कपलचं मिनिंग इथं टू फोर्सेस घ्यायचं. एक असेल तर त्याला फोर्सच म्हणतो आपण, बट इफ देर आर टू फोर्सेस then we call it as that two forces as couple. पण कसे, we have this scale. One force is, आता हा सेंट्रल पॉइंट झाला या स्केलचा, ओके. म्हणजे इथं मी प्लेस केलं, असं जरी प्लेस केलं तरी ती इकडेही जात नाही, इकडेही जात नाही. हा सेंट्रल पॉइंट झाला. नाउ हिअर आय अप्लाइज ए वन फोर्स इन दिस डायरेक्शन. मी इकडं असा हा याच्यावरती काय अप्लाय केला, फोर्स, हे फिक्स आहे इथं. आणि दुसरा एक फोर्स अप्लाय केला, या आणि या फोर्सची मॅग्निट्यूड सेमच आहे. सेकंड फोर्स इज अप्लाइड इन अपोजिट डायरेक्शन बट ॲट डिफरंट पॉइंट्स. हा फोर्स इथं ऍक्ट होतोय, हा फोर्स इकडे ऍक्ट होतोय, दोघांची डायरेक्शन अपोजिट आहे पण मॅग्निट्यूड सेम आहे. हा 10 न्यूटन असेल तर हाही 10 न्यूटनच, पण डायरेक्शन अपोजिट. सो हिअर टू इक्वल अँड अपोजिट फोर्सेस ऍक्ट्स ॲट डिफरंट पॉइंट्स. एकाच पॉइंटला ही नाही येते, ऍक्ट्स ॲट डिफरंट पॉइंट फॉर्म्स अँड कपल और इलेक्ट्रिक डायपोल. या दोन फोर्स मुळे काय तयार होतो, टॉर्क. आता या दोन फोर्सला तुम्ही टू फोर्सेस असं म्हणायचंच नाही, या दोन फोर्सला काय म्हणायचं, वी कॉल्ड दिस टू फोर्सेस ॲज टॉर्क और कपल. आणि यामुळे काय होतं, देयर इज ए मोमेंट इन दिस स्केल. स्केल मध्ये काय आली, मोमेंट, म्हणून टॉर्कला दुसरा वर्ड मोमेंट ऑफ कपल असंही म्हटलं जातं. टॉर्कचाच दुसरा वर्ड काय आहे, मोमेंट ऑफ कपल. याचा अर्थ इथं असा घ्यायचा, फक्त कपल असंही म्हटलं जातं किंवा मोमेंट ड्यू टू कपल. म्हणजे याला मोमेंट आले, स्केलला रोटेट होते, म्हणजे काय आली स्केलमध्ये, मोमेंट. अँड दिस मोमेंट इज ड्यू टू दिस कपल ऑफ फोर्सेस, दॅट्स वाय वी कॉल्ड इट ॲज मोमेंट ऑफ कपल. आणि यालाच काय वर्ड आहे, टॉर्क. अँड दिस कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग फॉर्म्युला. याचा जो डेफिनेशन आहे ती मी डेफिनेशन लिहितो आधी. टॉर्क इज नथिंग बट मॅग्निट्यूड ऑफ
one of the force forming couple into perpendicular distance between two forces. This is the definition of torque. ही टॉर्कची डेफिनेशन झाली. म्हणजे काय आहे तर हे आपलं ऑब्जेक्ट आहे, एक रॉड आहे असं कन्सिडर करा. and there are two forces acting on this rod. म्हणजे मगाशी मी स्केलचं सांगितलं तसं. one force is in this direction F bar, other force is in this direction F bar. Both forces has same magnitude but opposite in direction and acts at different points, and due to these two forces or the couple, this object rotates. हे रोटेट होणार, हे इकडे किंवा इकडे जाणार नाही, हे काय होणार रोटेट होणार लाईक दिस, अँड वी कॉल दिस ॲज मोमेंट. रोटेट झालं म्हणजे याला काय म्हणतो आपण मोमेंट आली या ऑब्जेक्ट मध्ये. आणि याच दोन फोर्सेसच्या सिस्टीमला म्हणजे ह्या टू फोर्सेसला आपण काय म्हणतो टॉर्क. अँड टॉर्क कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग दिस फॉर्म्युला. व्हॉट इज फॉर्म्युला फॉर टॉर्क? टॉर्क इज द मॅग्निट्यूड ऑफ वन ऑफ द फोर्स फॉर्मिंग कपल. दोन फोर्स असतात, दोन्ही सेम आहेत, मॅग्निट्यूड मध्ये दोन्ही फोर्सची व्हॅल्यू सेम आहे, तर या दोन्ही पैकी एका फोर्सची काय घ्यायची मॅग्निट्यूड घ्यायची. सो टॉर्क टव विल बी टव इक्वल टू फोर्स, वन ऑफ द फोर्स म्हटलं मी, इनटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. डी वर्ड यूज करतो मी. डी इज व्हॉट? इट इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू फोर्सेस. हे टू फोर्सेस आहेत असे, अँड दिस इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन दिस two forces and we call it as a torque. आणि आपल्याला हाच टॉर्क, असाच टॉर्क is there possible acts on the dipole when that dipole is placed in this electric field. हे चेक करायचं आहे फक्त आपल्याला की इलेक्ट्रिक फील्ड मध्ये जर आपण डायपोल प्लेस केला तर त्याच्यावरती असा टॉर्क अप्लाय होऊ शकतो का, आणि होत असेल तर कॅल्क्युलेट कसा करायचा इलेक्ट्रोस्टॅटिक मध्ये, याचा स्टडी आपण इथं करणार आहोत. नाउ हियर this is our uniform electric field E bar and this is the direction of this field. माहित आहे फील्ड म्हटलं की ही कोणत्या तरी चार्जची असते ना. मी असं म्हटलं इकडे पॉझिटिव्ह चार्जची एक प्लेट आहे, एक मेटल प्लेट आहे. इथं तुम्हाला मी इलेक्ट्रिक फील्ड लाईन्स मध्ये सांगितले दिस प्लेट इज पॉझिटिव्हली चार्जड अँड नाव बिकॉज ऑफ दिस प्लेट, अशी भरपूर आहे प्लेट ही. and now these are the this is या प्लेट पासून इकडे येणाऱ्या लाईन्स ज्या असतात त्या कशा असतात पॅरल असतात सांगितलं होतं मी. आणि मी असं म्हटलं इथं स्केल ठेवली, प्लेट आहे तिथं पण दिसत नाहीये तुम्हाला, पण फील्ड आहे ना त्याची. दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू दॅट अननोन प्लेट. माहित नाही तुम्हाला इकडे आहे का नाही, ती पण आहे तिथं, आणि त्या प्लेटची काय आहे ही इलेक्ट्रिक फील्ड आहे. म्हणजे दाखवायची गरज आहे का युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड आहे म्हणजे ती कोणत्या तरी चार्जचीच असते. अँड फॉर पॉझिटिव्ह चार्ज डायरेक्शन इज आउटवर्ड, म्हणजे याचा अर्थ इकडे पॉझिटिव्ह चार्ज आहे. दुसरी कंडिशन असू शकते की इकडे निगेटिव्ह प्लेट प्लेस केली तर इनवर्ड असते, म्हणजे इकडे निगेटिव्ह चार्ज असू शकतो इमॅजिनरी, इकडे पॉझिटिव्ह असू शकतो किंवा इकडे निगेटिव्ह चार्ज इमॅजिनरी. कारण फील्ड आहे म्हटलं की एक तर ती पॉझिटिव्ह चार्ज मुळे तयार झालेली असू शकते, और इट इज फॉर्मड ड्यू टू द निगेटिव्ह चार्ज और ड्यू टू बोथ चार्ज, बिकॉज द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इज ऑलवेज फ्रॉम पॉझिटिव्ह चार्ज टू निगेटिव्ह चार्ज. लक्षात येते आपल्याला. सो दिस इज द युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड. ओके, अँड नाउ वी आर गोइंग टू प्लेस दिस electric dipole in this electric field. So I place here an electric dipole. Suppose this is the positive charge of dipole. The dipole चा हा positive charge आहे, and this is the negative charge of that dipole. So a line joining the two charges we called it as an electric dipole. Sorry, electric dipole axis. So this is the axis of this dipole. हा एक dipole आहे. आता dipole म्हटलं की two equal charges. So say this charge is plus q and this charge is minus q. So this is an electric dipole and it is placed in an electric field. कसा प्लेस केलाय? With its axis making some angle theta with the direction of electric field. डायपोलच्या ऍक्सिस ने इलेक्ट्रिक फील्डच्या डायरेक्शन सोबत किती अँगल इथे सबटेंड केलाय थीटा. मग तो कुठेही मेजर करा तुम्ही याची व्हॅल्यू थीटाच असणार आहे, लक्षात ठेवा ती. So here this dipole axis makes an angle theta to the direction of electric field. Now what happen? काय होईल सांगा इथं. Here
दिस पॉझिटिव्ह चार्ज एक्सपिरियन्सेस अन इलेक्ट्रिक फोर्स. ह्या पॉझिटिव्ह चार्ज वरती ही इलेक्ट्रिक फील्ड काय अप्लाय करणार आहे, फोर्स. and the force experienced by this positive charge will be in this direction. इकडच का असेल, because if a positive charge is placed in an electric field, then the force experienced by that charge is in the direction of electric field. किंवा असे म्हणू शकतो इकडे इमॅजिनरी चार्ज कोणता असायला पाहिजे, पॉझिटिव्ह. सो दॅट पॉझिटिव्ह चार्ज रिपेल दिस चार्ज इन दिस डायरेक्शन. आणि इकडे इमॅजिनरी निगेटिव्ह असता तर दॅट निगेटिव्ह चार्ज अट्रॅक्ट दिस चार्ज इन दॅट डायरेक्शन. आणि तुम्हाला मी सांगितलेले आहे की इलेक्ट्रिक फील्डने एखाद्या चार्ज वरती फोर्स अप्लाय केला आणि तो जर पॉझिटिव्ह असेल then the force on that charge is in the direction of electric field. आणि हा निगेटिव्ह असता तर ती इलेक्ट्रिक फील्ड त्याला काय करते, अट्रॅक्ट. then the force on the negative charge is opposite to the direction of electric field. म्हणजे इलेक्ट्रिक फील्डच्या अपोजिट डायरेक्शननं निगेटिव्ह चार्ज वरती फोर्स असतो आणि इलेक्ट्रिक फील्डच्या डायरेक्शननं पॉझिटिव्ह चार्ज वरती फोर्स असतो. अँड फोर्स अप्लाइड बाय इलेक्ट्रिक फील्ड ऑन दी चार्ज विल बी गिवन बाय फॉर्म्युला एफ बार इक्वल टू क्यू इंटू ई बार. बघितले ना आपण इलेक्ट्रिक फील्डच्या डेफिनेशन मध्ये, इलेक्ट्रिक फोर्स अप्लाइड बाय इलेक्ट्रिक फील्ड ऑन चार्ज एफ इक्वल टू क्यू ई बार. सो दिस फोर्स विल बी क्यू ई बार. देन व्हाट इज दिस फोर्स, दिस विल बी मायनस क्यू ई बार. निगेटिव्ह चार्ज आहे ना, मायनस क्यू ई बार. आणि मायनस साइन यासाठी आहे असं म्हणू शकतोय बिकॉज दिस टू फोर्सेस आर इन अपोजिट डायरेक्शन. दोन फोर्सेस कशा आहेत, अपोजिट डायरेक्शन आहेत. मग हे आपल्याला आता इथं लक्षात येईल की हा जर सेंटर कन्सिडर केला डायपोलचा, देन व्हाट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ दिस डायपोल, लिनियर और अँग्युलर, कसा रोटेट होईल. म्हणजे हा डायपोल, हा जो असा प्लेस केलाय आपण डायपोल, is it possible to move in this direction or in this direction or it will rotate. काय होईल सांगा याचं, because of these two forces this dipole gets rotated. हा डायपोल इथंच काय होईल, असा रोटेट होईल. and if it rotates then there is a moment. डायपोल मध्ये काय आली, मोमेंट. and that moment is due to couple of forces. या कपल ऑफ फोर्सेस मुळे ही काय आहे, याच्यामध्ये मोमेंट आहे. लक्षात येत आहे तुमच्या. आणि मग दिस मोमेंट कॅन बी कॅल्क्युलेटेड. आणि या मोमेंट ऑफ कपललाच काय म्हणतो आपण, टॉर्क म्हणतो ना. वी कॉल दिस मोमेंट ऑफ कपल ॲज टॉर्क. सो देर इज ए टॉर्क ऍक्टिंग ऑन दिस डायपोल. म्हणजे ह्या डायपोल वरती काय अप्लाय झालाय, टॉर्क अप्लाय झालाय. देन हाऊ वी कॅल्क्युलेट दिस टॉर्क, बाय युजिंग दी बेसिक फॉर्म्युला और बेसिक डेफिनेशन ऑफ दी टॉर्क. याचा यूज करून आपण याच्यावरती असलेला टॉर्क कॅल्क्युलेट करू शकतोय. लक्षात आलं. मग आपण टॉर्क कॅल्क्युलेट करूया. याच्यावरती असलेला टॉर्क कसा कॅल्क्युलेट करता येईल, टू कॅल्क्युलेट दी टॉर्क वी रिक्वायर्ड व्हॉट, वी रिक्वायर्ड दी मॅग्निट्यूड ऑफ वन ऑफ दी फोर्स. फोर्सची मॅग्निट्यूड तर माहिती आहे आपल्याला इथं, फोर्स हॅज बोथ फोर्सेस हॅज सेम मॅग्निट्यूड क्यू ई. सो हियर वी यूज इट ॲज टॉर्क tau equal to force has magnitude QE into perpendicular distance between two forces. इथं कसं कन्सिडर करणार, this force acts along this line. या लाइन वरती हा असा फोर्स आहे and this is the line of force of this line. Then what is the perpendicular distance between these two forces? This is the perpendicular distance between these two forces, say D. हे झालं इथलं काय, परपेंडिक्युलर डिस्टन्स. व्हॉट इज दिस, दिस इज द डायपोल लेंथ अँड वी यूज 2L सिम्बॉल फॉर दिस. यासाठी आपण सिम्बॉल काय यूज करतो, 2L. अँड दिस इज द अँगल थिटा. मग हाही अँगल इथला थिटाच असणार आहे, अँगल बिटवीन द डायपोल ऍक्सिस अँड द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. देन हियर दिस अँगल इज 90 डिग्री अँड इफ वी यूज द साइन थिटा, हियर यूज साइन थीटा यूज केलं तर काय होईल बघा, साइन मीन्स अपोजिट अपॉन हायपोटेनियस. सो हियर इन दिस ट्रायंगल साइन थीटा विल बी अपोजिट, मीन्स डी अपॉन हायपोटेनियस मीन्स 2L. सो डी विल बी 2L साइन थीटा. What is D? It is 2L sin theta. So we use here this value, torque tau equal to QE into 2L sin theta. ओके, ही व्हॅल्यू मिळते. अँड नाउ हियर बट वी नो व्हॉट इज डायपोल मोमेंट. आत्ताच आपण स्टडी केलंय. डायपोल मोमेंट
याला आपण सिम्बॉल स्मॉल p बार यूज केला होता आणि इट इज द प्रोडक्ट ऑफ चार्ज इनटू डायपोल लेंथ. So here we have Q and 2L, so we can put here in place of this Q2L P E sin theta, and this is the formula used to calculate the torque acting on an electric dipole placed in an electric field. लक्षात आलं? हा याच्यावरती काय आहे, टॉर्क अप्लाय होतोय. मग टॉर्क कॅल्क्युलेट करण्यासाठी कशाची गरज आहे तुम्हाला? वी हॅव टू नो dipole moment of the torque, external electric field, and the angle between the dipole axis and the direction of electric field. यांच्यातला हा angle theta माहित असणं गरजेचं आहे. Then we can calculate this torque, and here if we represent this torque in vector form, then tau bar will be P bar cross E bar. का? तर P bar cross E bar is nothing but P E sin theta. वेक्टर मध्ये फॉर्म्युला बघितलाय ना, A bar cross B bar is AB sin theta. Like this, P bar cross E bar is nothing but P E sin theta. So this is the torque in vector form, and use this formula to calculate the magnitude of torque acting on this dipole. Then when will be this torque is maximum? हा टॉर्क मॅक्झिमम कधी असेल? तर P आणि या व्हॅल्यू फिक्स आहेत. सो द टॉर्क डिपेंड्स ऑन दिस अँगल थीटा. ह्या थीटाची व्हॅल्यू किती आहे याच्यावरती डिपेंड असणार आहे की टॉर्कची व्हॅल्यू मॅक्झिमम मिनिमम आहे किंवा किती असणार आहे ती. मग साइन थीटा आहे तिथं. देन व्हॉट इज द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ साइन थीटा? साइन थीटाची मॅक्झिमम व्हॅल्यू किती असते? 1. अँड मिनिमम व्हॅल्यू, इट हॅज मिनिमम व्हॅल्यू 0. सो इफ this dipole is perpendicular to the direction of electric field, म्हणजे हा डायपोल असा असता, तर तुम्हाला डायग्राम ड्रॉ करायचे म्हणून मी थोडं इथं आता ती खराब झाले, व्यवस्थित ड्रॉ करा तुम्ही नंतर. तर डायपोल असा असता, तर हाच डायपोल एक्झॅक्टली असा परपेंडिक्युलर असता तर अँगल काय झाला असता? 90. तर मी फर्स्ट कंडिशन लिहितो इथं, केस 1. इफ थीटा इक्वल टू 90 डिग्री कधी असणार आहे? इफ दिस डायपोल इज लाईक दिस. Okay, and now the angle is theta 90 degree, and the torque has value tau, maximum value equal to PE, because sin 91 म्हणजे टॉर्कची व्हॅल्यू किती झाली इथं? tau E एवढी मिळते, कारण साइन थीटाची व्हॅल्यू ही मॅक्झिमम 1 असते आणि ती 90 डिग्री अँगलला मिळणार आपल्याला. So this is the maximum torque acting on this dipole when it is perpendicular to the direction of electric field, and if the torque or axis of torque makes an angle 0 or axis of torque is parallel to the direction of electric field, म्हणजे आता टॉर्क असा प्लेस केलाय. Now in this case the angle will be 0. अँगल किती झाला आता? 0 झाला ना. हा अँगल इकडे आला का? ह्या दोघांमधला अँगल किती झाला? 0. So here if this theta is 0 or याला इथून मेजर करत गेलो आपण तर, आणि याला मी असं केलं इथं प्लेस, तर अँगल किती झाला इथून इथपर्यंत? 180 और 180 डिग्री. दोन्ही पैकी कोणताही असेल, दोन्ही व्हॅल्यू sin 0 और sin 180 झिरोच व्हॅल्यू आहे. सो हियर द टॉर्क ऑन द डायपोल विल बी 0. म्हणजे याच्यावरती असलेला टॉर्क डायपोल वरती किती? 0. का? तर हे फोर्सेस कसे आहेत बघा इथं. नाउ हियर दिस फोर्स इज इन दिस डायरेक्शन, इट इज इन दिस डायरेक्शन. सो दीज आर द टू इक्वल अँड अपोजिट फोर्सेस. एकमेकांच्याच अपोजिट येतात आणि कॅन्सल होतात. नेट फोर्स 0 होतो, अँड दॅट्स व्हाय टॉर्क इज ऑल्सो 0 ऍक्टिंग ऑन दिस डायपोल. अँड डायपोल वरती ऍक्ट होणारा टॉर्कही काय झाला आता? 0 झाला. कंडिशन लक्षात येतात का बघा व्यवस्थित? ह्या दोन कंडिशन आहेत. दिस इज द मॅक्झिमम टॉर्क अँड दिस इज द मिनिमम टॉर्क. मिनिमम म्हणजे 0च असतो टॉर्क तो. ओके, या टाइप मध्ये आपण एखाद्या इलेक्ट्रिक डायपोल वरती ऍक्ट झालेला टॉर्क कॅल्क्युलेट करू शकतोय आणि त्याच्या डिफरंट कंडिशन्सही आहेत.